नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण शेजवान पराठा बनवणार आहे. नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शेजवान पराठा. तुम्ही बघू शकता ही शेजवान चटणी वापरून मी पराठा बनवणार आहे. त्याला शेजवान पराठा बोलतात. हे 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यात मी आता अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, कारण की आपल्या चटणीत ऑलरेडी मीठ असतं. आता मी त्यात बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. आणि मी इथे कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून 1 वाटी, ती पण त्यात टाकणार आहे. आता हे बघा, मी इथे 2 मोठे चमचे शेजवान चटणीचा वापर करणार आहे. मला हा एकदम चमचमीत शेजवान पराठा बनवायचा आहे. तुम्हाला पाहिजे जेवढी चटणी तुम्ही टाकू शकता. आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता हे बघा, मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता मी त्यात थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहे. पाण्याचा वापर थोडा थोडा करा. आता मी यात 2 चमचे तेलाचा वापर करणार आहे. आणि आता मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला अगर कांदा नको असेल तर नाही टाकला तरी चालेल. आता तुम्ही बघू शकता आपलं पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. ह्याला आता मी 10 मिनिटं असंच ठेवून देणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता मी इथे छोट्या प्लेटीमध्ये पीठ घेतलं आहे आणि माझा जो तवा आहे चपातीचा त्याचाच वापर करणार आहे मी. तर मी आता तवा गरम करत ठेवला आहे. तर आता मी या पिठाचा छोटा छोटा पेढा बनवून घेणार आहे. बघू शकता. तर आता मी त्याला सुकं पीठ लावून घेणार आहे. आणि जशी आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पण लाटायचं आहे. थोडं लाटणीला पण पीठ लावून घेणार आहे. आणि आपल्याला याचे छोटे छोटे पराठेच बनवायचे आहेत. तर बघू शकता तवा आपला गरम झाला आहे. मी तव्यावर थोडंसं तेल टाकून घेणार आहे आणि त्यावर मी आता पराठा टाकणार. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या पराठ्याला छोटे छोटे होल पाडू शकता कारण की शेकण्यासाठी. तर त्याचप्रमाणे मी हा दुसरा पेढा घेतलाय. त्याला पण मी पीठ लावून व्यवस्थित लाटून घेणार आहे. तर बघू शकता आपला हा व्यवस्थित पराठा लाटून झालाय. आता मी या पराठ्यावर तेल टाकणार आहे. आणि त्याला मी व्यवस्थित परतून घेणार आहे.
आता आपल्याला अजून वरून तेल लावायचं आहे. तर बघू शकता आता की खुशबू खूपच छान येते आहे. हा पराठा तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी तर तुम्ही बघू शकता की आपला पराठा तयार आहे. आता मी त्याला एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहे. आता त्याचप्रमाणे मी पुन्हा तव्याला तेल लावून घेणार आहे आणि दुसरा पराठा त्यावर टाकणार आहे. तर आता मी या फोकने पराठ्यावरती छोटे छोटे होल काढून घेणार आहे. हे बघा असे, कारण की ते चांगले शेकावे म्हणून. आता मी त्यावर तेल टाकून घेणार आहे. तर मी दुसऱ्या साईडून पण तेल लावून घेणार आहे आणि फोकने होल पाडणार आहे. तुमच्याजवळ जर फोक नसेल तर तुम्ही सुरीनेही करू शकता. तर आपल्याला याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता याचप्रमाणे मी सगळे असेच पराठे बनवून घेणार आहे. हे बघू शकता आपला पराठा चांगला शेकत आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपले सगळे पराठे तयार करून झाले आहेत. 2 वाटी पिठामध्ये आपले 6 पराठे बनवून तयार झाले आहेत. आता मी त्यावर थोडंसं बटर टाकणार आहे. तर तुम्हाला तेल लावायचं नसेल तर तुम्ही तूपही लावू शकता. हे पराठे खूपच छान झाले. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.